एमडॉक्स मेगा व्हर्च्युअल इंटरव्ह्यूसाठी अप्लाय कसं करायचं. अधिक IT रिलेटेड माहितीसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओजला आपल्या नातेवाईकांना मित्रांबरोबर शेअर करू शकता. त्यांनाही अधिक याबद्दल अधिक डिटेलमध्ये माहिती मिळेल. इंटरव्ह्यूसाठी अप्लाय करायच्या आधी एमडॉक्स कंपनीची रिक्वायरमेंट आणि इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण या व्हिडिओमध्ये सुरुवातीला जाणून घेऊ. नंतर मी तुम्हाला प्रॅक्टिकली समजेन की नक्की प्रोसेस कशी आहे, कसं अप्लाय करायचं आहे, डॉक्युमेंट काय आहे, रिक्वायरमेंट काय, सगळी माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याआधी थोडासा एक डेमो व्हिडिओ पाहू. त्यामध्ये तुम्हाला कळेल की तुम्ही अप्लाय करू शकता किंवा नाही. याची लास्ट रजिस्ट्रेशन डेट आहे 30 मे. कोण याला अप्लाय करू शकतं याबद्दल थोडक्यात माहिती मी आत्ता तुम्हाला सांगतो आणि नंतर तुम्हाला प्रॅक्टिकली कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती मी दाखवेन. तर सर्वात आधी एज्युकेशनबद्दल जाणून घेऊ. तुमचं शिक्षण हे IT फील्डमधून झालेलं असावं. तुमचं अंडर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे IT फील्डच्या कोर्सेसमधून झालेलं असावं आणि सगळ्या कोर्समध्ये तुम्हाला 55% जास्त असावेत आणि 10वी आणि 12वीमध्ये सुद्धा, तरच तुम्ही यासाठी ॲप्लिकेबल आहात. तुम्ही अप्लाय करू शकता, पण तुमचा फॉर्म नंतर ॲक्सेप्ट होणार नाही आणि तुम्ही त्यातून वगळले जाऊ शकता. आणि तुमचा कोणत्याही प्रकारचा बॅकलॉग किंवा K10 नसावी. गुड इंग्लिश कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे. अशा प्रकारची इंटरव्ह्यूसाठी एज्युकेशनल पर्पज इन्फॉर्मेशन ते आपल्याकडून घेणार आहेत. इंटरव्ह्यूची प्रोसेस 4 प्रकारे होणार आहे. ऑनलाईन टेस्ट घरी बसून होणार आहे, वर्क फ्रॉम होम टाईपमध्ये. यामध्ये ॲप्टिट्यूड अँड टेक्निकल टेस्ट होणार आहे. दुसरं टेक्निकल इंटरव्ह्यू, तिसरं HR इंटरव्ह्यू आणि चौथं फायनल सिलेक्शन. आता जी टेस्ट आहे ते खालच्या काही मी ऑप्शन सांगतो त्याच्या आधारावरती ती टेस्ट होणार आहे. क्रिटिकल ॲबिलिटी, अटेन्शन टू डिटेल, लर्निंग ॲबिलिटी टू टेक्निकल कन्सेप्ट. ही झाली एज्युकेशनल पर्पज इन्फॉर्मेशन. आता कंपनीची थोडी माहिती जाणून घेऊ. तर कंपनी ही पर कॅन्डिडेटला, पर पर्सनला सिलेक्ट झाल्यानंतर 3.10 लाख हे स्टार्टिंग पॅकेज आहे त्यांचं. हे पर इयरला भेटणार आहे 3.10 लाख. ते कमी किंवा जास्त तुमच्या इंटरव्ह्यू किंवा तुमच्या बेसिक स्किलवरून होऊ शकतं. ते तुमच्यावर पूर्णपणे डिपेंड आहे, तुम्ही कोणत्या प्रकारे इंटरव्ह्यू देऊ शकता. जॉबचं लोकेशन पुणे, पण सध्याला वर्क फ्रॉम होम ते घरूनच होणार आहे. ही सगळी प्रोसेस तुमचं सिलेक्शन झाल्यानंतरची आहे. सगळं शेड्यूल जे इंटरव्ह्यूसाठी तुम्ही अप्लाय केलेला फॉर्म आहे याचं शेड्यूल तुम्हाला 31 मे नंतर मेलद्वारे कळवण्यात येईल किंवा तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा मेसेजवरून तुम्हाला कळवण्यात येईल. एमडॉक्स कॅम्पस ड्राईव्हचा इंटरव्ह्यू पूर्णपणे व्हर्च्युअली होणार आहे. ऑनलाईन इंटरव्ह्यू होणार आहे. तरी सर्वांनी प्रिपेअर राहावं. आपलं नेट कनेक्शन वगैरे सगळं व्यवस्थित असावं. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला एक रजिस्ट्रेशनची लिंक लागेल. ती तुम्हाला आमच्या इन्स्टा ID वरून भेटेल. इन्स्टा IDचं जे बायो आहे तिथे ते लिंक तुम्हाला सापडेल. त्यासाठी तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. लिंक कुठून भेटणार आहे. तुम्ही आमच्या इन्स्टा IDला अशा प्रकारच्या माहितीसाठी फॉलो करू शकता. आमचा ID हा नवीन आहे. तर चला सुरुवात करूया मग. जसं की मी तुम्हाला म्हणलो होतो, रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला एक लिंक लागेल. ती लिंक तुम्हाला आमच्या इन्स्टाच्या ID वरती मिळेल. बायोमध्ये तुम्ही पाहू शकता. या IDची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इन्स्टा IDची इथून ही कॉपी करायची आणि अशी पेस्ट करायची ब्राउझरमध्ये. मग तो अप्लाय करण्याचा फॉर्म ओपन होईल इथे असा. ओके, अप्लाय करण्याचा फॉर्म हा ओपन झाला. आणि दुसरा एक मार्ग सांगतो, आहे आमची वेबसाईट www.technologyandfund.com. याचीसुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. त्यावर तुम्ही जावा आणि ते वरतीच पोस्ट बघा अशी मेगा व्हर्च्युअल कॅम्पस बाय एमडॉक्स, याच्यावरती क्लिक करा. हे पेज ओपन झालं की इथे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिसेल. मेगा व्हर्च्युअल कॅम्पस एमडॉक फॉर 2020-21 बॅच. ओके, आणि इथं खाली तुम्ही पाहू शकता कंपनीबद्दल बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. इथं एज्युकेशन आणि इलिजिबिलिटी याच्याबद्दल पण बऱ्यापैकी माहिती डिटेलमध्ये इथे सगळे दिलेले आहे. तुम्ही इथे रीड करू शकता. जास्त काही रीड करण्याची गरज नाही, कारण तुम्ही बऱ्यापैकी तर स्लाईडमध्ये त्या बघितलेलं आहे. तर खाली जॉब डिस्क्रिप्शन आहे, जे तुम्ही साईडमध्ये बघितलं नाही ते तुम्ही इथं पाहू शकता. ओके, आणि खाली तुम्ही इथं ते व्हर्च्युअल प्रोसेस वगैरे बघू शकता की ऑनलाईन कोणत्या प्रकारे होणार आहे, टेस्टचा टाईप काय आहे, कशावरती बेस आहे. आणि इथं खाली इथून आपल्याला फॉर्म तो फिल करायचा आहे. इथं लिंक सापडेल तुम्हाला. आणि खाली आल्यानंतर ह्या इम्पॉर्टंट काही नोट आहेत, त्या तुम्ही अवश्य वाचा. यामध्ये बरीच अशी काही माहिती दिलेली आहे. तर चला आपण अप्लाय करूया. इथे आल्यानंतर हा कंटेंट दिसेल, हाऊ टू अप्लाय मेगा व्हर्च्युअल कॅम्पस बाय एमडॉक्स. ओके, तर इथं फिल फॉर्म हा ऑप्शन आहे, इथे तुम्ही क्लिक करा.
इथे क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झालं की इथे आता सध्या तर ते व्हिडिओ नाही वॉच केलेलं. हा टॅब याच्यासाठी आहे की जेणेकरून एखादा नवीन विजिटर आला तर त्याला व्हिडिओमधून माहिती कळावी, त्यासाठी इथे हा ऑप्शन आहे. आता खाली आल्यानंतर बघा फिल फॉर्म फॉलोइंग फॉर्म ॲप्लाय एमडॉक्स व्हर्च्युअल इंटरव्ह्यू. ओके, इथं आल्यानंतर हा फिल फॉर्म ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा. आणि मगाशी जसं इंस्टाच्या आयडियावरून तुम्ही त्या पेजवरती गेलेला तसंच या फॉर्मवरती पुन्हा एकदा याचाल. जे माहिती तुम्ही स्लाईडमध्ये बघितली, जे माहिती तुम्हाला वेबसाईटच्या पोस्टवरती दिसली, ती सर्व माहिती इथंसुद्धा अवेलेबल आहे. इथे म्हणजे खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी दिलेली आहे, पण आम्ही आवश्यक माहिती तुम्हाला स्लाईड आणि पोस्टच्या माध्यमातून दिलेली आहे. तर सध्याला इथं आपला ईमेलने आपल्याला लॉग इन करणं आवश्यक आहे. हा ईमेल माझा इथं आहे प्राईम आपल्या खात्यामध्ये, आणि तोच ईमेल तुम्हाला ह्याच्यामध्ये मेन्शन करायचा आहे. आता हीच माहिती आहे, इथं मी काही डबल सांगत बसून टाईम घालवणार नाही, ती तुम्ही रीड करा सगळी. तर मी फॉर्म कसा भरायचा दाखवतो. तर बेसिकली ही जी वॅकन्सी आहे ॲमडॉक्सनं जी काढलेली आहे व्हर्च्युअल इंटरव्ह्यूची, ते फ्रेशरसाठी असल्यामुळे हा ऑप्शन इथं मॅन्डेटरी आहे. तुम्ही ते पाहू शकता, एक स्टार आहे रेड कलरमध्ये. तर इथं फ्रेशर्स ऑप्शन सिलेक्ट करायच्यात, आणि जी जी टेस्ट आहे ते ऑनलाईनच होणार आहे, त्याच्यामुळे ते एकच ऑप्शन आहे. तरी सध्याला ऑनलाईनच ऑप्शन चूज करायचा आहे. आता इथं तुमचं नाव टाकायचं आहे. तर मी काय आधीच ॲप्लाय केलं असल्यामुळे इथं मी एक एक्झाम्पलसाठी असंच नाव टाकतो, अजय जाधव. ओके, वडिलांचं नाव टाकू काहीतरी, आणि सरनेम इथं टाकूया आपण असं जाधव. ओके, इथं आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं, जे काय असेल ते मेल फिमेल. इथे DOB सिलेक्ट करायची. DOB 18 वर्षाच्या पुढची कमीत कमी पाहिजे, त्यासाठी इथे काही तुम्ही सिलेक्ट करा. ओके, पर्सनल मेल ID इथं तुमचा टाकायचा आहे. ज्या मेलने इथे तुम्ही वरती लॉग इन केलेला आहे ना, तोच मेल ID तुम्ही इथं मेन्शन करू शकता. ते मोबाईल नंबर तुमचे असे टाकायचे आहेत, जेणेकरून 2 मोबाईल नंबर द्या. इथं दोन्ही विचारलेले आहेत, तर दोन्ही मोबाईल नंबर मेन्शन करा, कारण एकावरती जर प्रॉब्लेम आला तर दुसऱ्यावरती ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आता इथे टाकायच्या 10वीचे पर्सेंटेज तुमचे 10वीचे आहेत ना, ते ॲव्हरेजली 55% जास्त हवेत. ओके, तर इथं जे पर्सेंटेज असतील ते टाका. डेमोसाठी मी टाकतो पासिंग इयर. आय थिंक माझं 2014 आहे, तर मी तर 2014 मेन्शन केलं आहे. मी 2014मध्ये 10वी दिलेली आहे. तर मीडियम ज्या म्हणजे स्कूलमध्ये आपण शिकलो ते मीडियम कसं होतं, इंग्लिश, हिंदी, मराठी, सेमी इंग्लिश कसं असेल तसं. मी सेम इंग्लिश नव्हतं, त्यामुळे ते सेम इंग्लिश मेन्शन करतो. यापैकी काही नसेल तर तुम्ही आदर करू शकता. सेम इथंच 12वीचे जे तुमचे पर्सेंटेज आहे ते टाकायचे आहेत. कोणत्या साली तुमची, कोणत्या इयरला तुमची 12वी कंप्लीट झाली ते इयर इथं मेन्शन करा. डिप्लोमा केला असेल तर इथे डिप्लोमाचं तुमचं इयर आणि त्याचे वार्षिक पर्सेंटेज एंटर करा. हा मॅन्डेटरी नाही, इथे बघा स्टार नाही, त्यामुळे तुम्ही हे फिल केलं किंवा नाही केलं तर काय प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही डिप्लोमा केला असेल तर तो तिथं फिल करा, नाहीतर इथे खाली आपल्या डिग्री आहेत जे बॅचलरच्या आहेत किंवा मास्टरच्या आहेत. इथे आय थिंक माझं BCS झालं आहे, तर इथं मी BCS सिलेक्ट करणार. तुमची जी फील्ड आहे ते यापैकी सिलेक्ट करा. ओके, आता स्पेशलायझेशन प्रत्येकाचं वेगवेगळ्या याच्यामध्ये असतं. आता इथं फील्डनुसार प्रत्येकाने कशात स्पेशलायझेशन केलं आहे. आता माझं IT मध्ये होतं, तर मी तर IT ऑप्शन सिलेक्ट करणार. तुम्ही इलेक्ट्रिकल मॅथ्स असे जे तुमचं असेल ते सिलेक्ट करू शकता. आता जे ग्रॅज्युएशन झाले ते कोणत्या साली झाले ते साली इथं चूज करायचं आहे आपल्याला. 2014 आणि त्याच्या आधीचं जर असेल तर 2014 इथं डायरेक्टली सिलेक्ट करा. आता मी इथं माझं 2020 झालं आहे, तर सपोज मी 2020 इथं सिलेक्ट केलं. आता इथे बघा काय इथे आहे, जिथे ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला किती पर्सेंटेज पडले त्याबद्दलचं इथे आहे, आणि कोणत्या कॉलेजमधून तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्या कॉलेजचं इथं नाव मेन्शन करा. युनिव्हर्सिटी ज्या कॉलेज होती तुमची, आता जसं मी फलटणमधून आहे तर माझी युनिव्हर्सिटी होती शिवाजी युनिव्हर्सिटी, तर इथं मी शिवाजी युनिव्हर्सिटी मेन्शन करणार. तुम्ही बारामती, पुणे कुठून असाल तर सावित्रीबाई फुले वगैरे ती करू शकता. जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर इथे सेम आपण जसं बॅचलरच्या डिग्रीचं मेन्शन केलं तसं सेम कॉलेज वगैरे किंवा तुम्ही कोणता कोर्स केला, स्पेशलायझेशन, ग्रॅज्युएशन इयर सेम तसंच राहणार आहे. आता इथे बघा हा मेन ऑप्शन आहे. जर तुम्ही कुठे ट्रेनिंग घेतला असेल किंवा कोणता कोर्स केला असेल, तुम्हाला कोणत्या कंपनीचा एक्सपिरियन्स वगैरे काय असेल तर त्याबद्दलची इथं माहिती लिहायची, आणि जिथं तुम्ही आधी होता किंवा जिथून कोर्स केला आहे त्या सेंटरचं नाव वगैरे इथं टाकायचं.
सध्याला राहताय ती सिटी तुम्ही इथं एंटर करा. ऑल्सो रेडी टू रिलोकेट. ओके, बघा ऑल्सो रेडी टू रिलोकेट म्हणजे काय, जर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाला, कंपनीने सिलेक्ट केलं, तुम्हाला जॉईन केलं, तर तुम्ही रिलोकेट म्हणजे तुम्ही जिथं आहे तिथून पुण्यावरती येण्यासाठी तयार राहा, म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात. त्यामुळे या ऑप्शनला टिक मार्क करा. मॅन्डेटरी आहे तर तुम्ही लास्ट स्टार पाहू शकता. आता इथे ते विचारलं आहे तुम्ही जे कोर्सेस केलेत ग्रॅज्युएशनचे, पोस्ट ग्रॅज्युएशनचे, त्याच्यामध्ये तुम्ही कोणता गॅप होता किंवा नव्हता तो इथं तुम्हाला मेन्शन करावं लागेल. तुमचं IT मधील स्किल इथं तुम्हाला एंटर करावं लागेल. जसं की मला कोर जावा, ॲडव्हान्स जावा, लिनक्स, CPP यापैकी बऱ्यापैकी जमतं किंवा यात माझं स्पेसिफिकेशन आहे, तर इथं मी हे चूज करेल. आता मेन मुद्दा येत आहे की तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत. आता सध्याला तर तुम्हाला इथं अटॅच करायचं आहे CV, तुमचा CV जो तुम्ही PDF फॉर्मॅटमध्ये बनवला असेल, वर्ड फाईलमध्ये बनवला असेल, तो PDF मध्ये कन्वर्ट करून इथं तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. आणि इथं तुम्हाला तुमचा आधार कार्डचा जो फोटो आहे तो कॉम्प्रेस करून, तर इथं त्यानं त्याची साईज वगैरे काय दिली नाही, पण जेवढा कमीत कमी कॉम्प्रेस होईल 2 MBच्यात तेवढं तो कॉम्प्रेस करून इथं ते अपलोड करायचं आहे. आणि इथं त्यांना आपल्याला साधं एक डिक्लेरेशन विचारलं आहे की जी माहिती भरली ती तुमची खरी आहे आणि तुम्ही त्याला सहमत आहे का. जर नसेल तर जी काही प्रोसेस होईल, इलिगली तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले असेल तर त्यासाठी तयार राहा. ओके, इथं आय थिंक की सगळ्या माहिती आपण बरोबर देणार आहे. त्यामुळे ते येस ऑप्शन सिलेक्ट करा आणि सबमिट करा. आता इथं सबमिट केल्यानंतर मी काय सबमिट केलं नाही, कारण मी आधीच्या मेलवरून माझं भरलेलं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला रिस्पॉन्स तुमचा रिसीव झाला असा मेसेज येईल आणि तुम्ही वेट करा. रोज वगैरे 31 तारखेनंतर ना तुम्ही मेल वगैरे चेक करत जावा. त्याच्यावरती तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी किंवा तुमचं काय पुढची जी होणारी प्रोसेस आहे त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मेलद्वारे भेटेल किंवा मोबाईलवर तरी SMS येईल. अशा प्रकारे माहिती. मला जर काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला, तर तुम्ही आमच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती जाऊ शकता आणि तिथं आम्हाला स्क्रीनशॉट वगैरे किंवा तिथं मेसेज करू शकता. रिप्लाय आपल्याला लवकर भेटेल. आणि माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना वगैरे शेअर करा, त्यांना पण याचा भरपूर फायदा होईल. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.